या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफ टाइम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय सकाळच्या टॉप न्यूज। प्रकल्पासाठी एका बाजूला सर्वेक्षण सुरू करण्यात आलं आहे तर दुसऱ्या बाजूला स्थानिकांकडून प्रकल्पाला विरोध केला जात आहे। या प्रकरणी आतापर्यंत काही जणांना अटकही करण्यात आली आहे। सोमवारी रेल्वे सुरक्षा दल सतर्क झालंय। मध्य रेल्वेवर CSMT शिर्डी आणि CSMT सोलापूर या वंदे भारत एक्सप्रेस 10 फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सुरू करण्यात आल्या। या दोन्ही एक्सप्रेसला प्रवाशांचा तुफान प्रतिसाद मिळत आहे। अमेरिकन एअरलाइन्सच्या फ्लाईटमध्ये न्यूयॉर्कहून दिल्लीला येत असलेल्या एका भारतीय नागरिकाला सहप्रवाशाच्या अंगावर लघवी केल्याच्या आरोपाखाली दिल्ली विमानतळावर पकडण्यात आले। अधिकृत सूत्रांनी सोमवारी ही माहिती दिली। एअरलाइन्स कर्मचाऱ्यांनी सांगितलं की आरोपी प्रवासी दारूच्या नशेत होता। वाद झाल्यानंतर त्याने सहप्रवाशावर लघवी केली। ही घटना अमेरिकन एअरलाइन्सच्या फ्लाईट AA292 मध्ये घडली। आरोपी प्रवाशाला रविवारी रात्री 9 वाजता इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरल्यानंतर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलानं पकडलं। वाढत्या इंधनाच्या दरामुळे ST महामंडळाला डिझेलवर STची प्रवासी वाहतूक करणं आता तोट्याचं झालंय। त्यामुळे STच्या ताफ्यात भविष्यात सर्वाधिक बसेस इलेक्ट्रिक बसेस दिसून येणार आहेत। सुमारे 5000 इलेक्ट्रिक बसेसची निविदा प्रक्रिया ST प्रशासन राबवत असून लवकरच शिवाई नावाने इलेक्ट्रिक बस STच्या ताफ्यात दाखल होणार आहे। या बसेसची निर्मिती सध्या सुरू असून तयार झालेल्या शिवाई इलेक्ट्रिक बसचा पहिला लूक पुढे आला आहे। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।